की बाबा बरे छी किती वाईट घटना घडली. यू किती वाईट अक्षर आहे त्याचे. हत काही काम करू नको. छे मला नाही आवडले हे. छट काही झालं तरी हे वाईटच आहे. या वाक्यांमध्ये आलेले छी यू हट छे छट हे जे उद्गारवाचक शब्द आहेत यातून आपल्याला समजते की आपल्याला समोरची गोष्ट आवडलेली नाही आणि म्हणूनच त्यांना तिरस्कार दर्शक केवल प्रयोगी अव्यये असे म्हणतात. आता ही वाक्य बघू आपण. हट मी काय म्हणून त्याला क्षमा करायची. छट ते माझ्यासारखे झालेच नाही. थूत मी नाही तिच्या बरोबर बोलणार. या वाक्यांमध्ये हट छूट भूत थूत ह्या उद्गारवाची शब्दांमधून राग व्यक्त केलेला दिसतो आणि म्हणून त्यांना संताप दर्शक केवल प्रयोगी अव्यये असे म्हणतात. आता आणखी वाक्य बघूया आपण. चुप बोलू नको जास्त. चुपचाप निघून जा. गुपचूप अभ्यास कर. गप शांत झोप. या वाक्यांमध्ये चुप चुपचाप गुपचूप गप ही जी उद्गारवाचक शब्द आलेली आहेत त्याच्यातून आपल्याला शांत राहण्यास सांगितलेले आहे हे समजते आणि म्हणून त्यांना मौन दर्शक केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. आता ही वाक्य बघा बरं. छट तो मी नव्हेच. छे ते मला माहिती नाही. अह जाऊ नको तिकडे. ऊ घाई करू नकोस. ऊहू हे कदापि शक्य होणार नाही. या वाक्यांमध्ये आलेले छट छू छे ऊहू या शब्दांमधून करू नका हे दर्शवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना विरोध दर्शक केवल प्रयोगी अव्यये असे म्हणतात.